नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गचा विकास आराखडा 600 कोटींवर. सिंधुदुर्गातच बनावटी दारू ड्रग्ज बनवले जातात. आमदार निलेश राणेंची धक्कादायक माहिती. आणि बाहुबली दोडा मार्गात. आता पाहूया सविस्तर बातम्या. आमदार निलेश राणेंनी सुचवलेल्या पर्यायानुसार वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी प्रयत्न होतील. याशिवाय वनताराचा पर्याय देखील आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्य प्राण्यांच्या उपद्रवावर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. येत्या काळामध्ये सिंधुदुर्गवासियांना हा बंदोबस्त आणि एकूणच उपाययोजना कशा पद्धतीने बघा, एक चांगली सूचना जी आदरणीय निलेश साहेबांनी दिली आहे की ट्रँक्युलायझर करा. आता ते लगेच त्याच्या तातडीने त्याच्यावर या वन्य प्राण्यांच्या दृष्टिकोनातून उपाय होऊ शकतो. काही फेन्सिंग संदर्भात आणि अन्य उपाययोजनाबद्दल आमच्या केसरकर साहेबांनी काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये जो होणारा वन्य प्राण्यांचा त्रास, म्हणजे एका बाजूला वनताराचा पर्याय आहेत, पण महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कसं स्वतः सक्षम होऊ शकतो, आमची यंत्रणा कशी अधिक चांगली होऊ शकते. एका बाजूला जे खर्च आम्ही करण्यासाठी तयार आहोत, पण वनप्राण्यांचा त्रास कसा कायमस्वरूपी थांबवू शकतो, या दृष्टिकोनातून उपाययोजना येणाऱ्या काळामध्ये घेण्याची आमची तयारी आहे. बघा, एक चांगली सूचना जी आदरणीय निलेश साहेबांनी दिली आहे की ट्रँक्युलायझर करा. आता ते लगेच त्याच्या तातडीने त्याच्यावर या वन्य प्राण्यांच्या दृष्टिकोनातून उपाय होऊ शकतो. काही फेन्सिंग संदर्भात आणि अन्य उपाययोजनाबद्दल आमच्या केसरकर साहेबांनी काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये जो होणारा वन्य प्राण्यांचा त्रास, म्हणजे एका बाजूला वनताराचा पर्याय आहेत, पण महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कसं स्वतः सक्षम होऊ शकतो, आमची यंत्रणा कशी अधिक चांगली होऊ शकते. एका बाजूला जे खर्च आम्ही करण्यासाठी तयार आहोत, पण वनप्राण्यांचा त्रास कसा कायमस्वरूपी थांबवू शकतो, या दृष्टिकोनातून उपाययोजना येणाऱ्या काळामध्ये घेण्याची आमची तयारी आहे. सिंधुदुर्गात गोमांस तस्करी खपवून घेणार नाही. मुख्यमंत्री तर मोक्कासारखे कायदे लावावेत अशा सूचना दिल्यात, अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी गोमांस तस्करीवर दिली आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्ह्या गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल झिरो टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील, तर मग आपण हात आखडता का घेतोय? आपण का कडक भूमिका घेत नाहीये? आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये? या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास एसपीने आम्हाला दिलेला आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्ह्या गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल झिरो टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील, तर मग आपण हात आखडता का घेतोय? आपण का कडक भूमिका घेत नाहीये? आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये? या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास एसपीने आम्हाला दिलेला आहे. आमदार दीपक केसरकर यांची सिंधू रत्न योजना लवकरच सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील. मुख्यमंत्री देखील यासाठी सकारात्मक असल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. आमच्या आदरणीय दीपक केसरकर साहेबांनी पहिले चांदा ते बांधापासून सिंधू रत्न योजना हे आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात योगदान देणाऱ्या ह्या योजना राहिलेल्या आहेत. तर काही कारणामुळे त्या योजना अगर बंद
केल्या असतील तर परत सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आज आमच्या जिल्हा नियोजनमध्ये त्या बाबतीमध्ये निलेश साहेबांनी ठराव मांडलेला आहे. अनुमोदनही आमच्या ज्ञानेश्वर म्हात्रेजींनी दिलेलं आहे. आता उद्या राज्य नियोजन मंडळाची बैठक आहे, तर मी असो, कलेक्टर मॅडम असो, आम्ही सगळेजण ही योजना आमच्या जिल्ह्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि ती लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी विनंतीही आम्ही करू. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आदरणीय मुख्यमंत्री साहेब अतिशय सकारात्मक आहे. मला विश्वास आहे लवकरच त्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल. आमच्या आदरणीय दीपक केसरकर साहेबांनी पहिले चांदा ते बांधापासून सिंधू रत्न योजना हे आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात योगदान देणाऱ्या ह्या योजना राहिलेल्या आहेत. तर काही कारणामुळे त्या योजना अगर बंद केल्या असतील तर परत सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आज आमच्या जिल्हा नियोजनमध्ये त्या बाबतीमध्ये निलेश साहेबांनी ठराव मांडलेला आहे. अनुमोदनही आमच्या ज्ञानेश्वर म्हात्रेजींनी दिलेलं आहे. आता उद्या राज्य नियोजन मंडळाची बैठक आहे, तर मी असो, कलेक्टर मॅडम असो, आम्ही सगळेजण ही योजना आमच्या जिल्ह्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि ती लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी विनंतीही आम्ही करू. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आदरणीय मुख्यमंत्री साहेब अतिशय सकारात्मक आहे. मला विश्वास आहे लवकरच त्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल. सिंधुदुर्गातील अवैध धंद्यांवर आमची करडी नजर आहे. तुम्हाला लवकरच ब्रेकिंग न्यूज मिळेल असं संकेत मंत्री नितेश राणेंनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. अंमली पदार्थ आणि दारूंचं मोठ्या प्रमाणात इथे हे होतं. या संदर्भात तुम्ही त्या बैठकीने मोठ्या सूचना दिल्यात काय? नाही, महत्त्वाचं म्हणजे जी भूमिका आमच्या निलेश साहेबांनी मांडली की ह्या बाबतीमध्ये 100% उपाययोजना करण्याची आम्हाला अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेराची यंत्रणा आम्ही लावणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर आमची करडी नजर असेल. जे काही मुवमेंट इथे होतात, गांजा विकणाऱ्यापेक्षा गांजा आणणारा जिल्ह्यामध्ये हा महत्त्वाचा आहे, त्याला पकडणं गरजेचं आहे. ती नावं आमच्या पोलीस खात्याकडे निश्चित पद्धतीने आहे असा माझा विश्वास आहे. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या संबंधित ब्रेकिंग न्यूज भेटतील. नाही, महत्त्वाचं म्हणजे जी भूमिका आमच्या निलेश साहेबांनी मांडली की ह्या बाबतीमध्ये 100% उपाययोजना करण्याची आम्हाला अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेराची यंत्रणा आम्ही लावणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवर आमची करडी नजर असेल. जे काही मुवमेंट इथे होतात, गांजा विकणाऱ्यापेक्षा गांजा आणणारा जिल्ह्यामध्ये हा महत्त्वाचा आहे, त्याला पकडणं गरजेचं आहे. ती नावं आमच्या पोलीस खात्याकडे निश्चित पद्धतीने आहे असा माझा विश्वास आहे. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या संबंधित ब्रेकिंग न्यूज भेटतील. सावंतवाडी नगर परिषदेच्या सभापती पदाची निवड आज करण्यात आली असून आरोग्य व क्रीडा सभापतीपदी सुधीर आडिवरेकर यांची निवड करण्यात आली आहे. या समितीत सदस्य म्हणून नगरसेविका नीलम नाईक, वीणा जाधव, नगरसेवक देव्या सूर्याजी, ॲडव्होकेट सायली दुभाषी काम पाहणार आहे. सावंतवाडी समाज कल्याण ज्येष्ठ नागरिक कल्याण सभापतीपदी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, नियोजन जलनिस्सारण आणि पर्यावरण समिती सभापतीपदी आनंद नेवगी, पाणी पुरवठा समिती सभापतीपदी प्रतीक बांदेकर, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी दीपाली भालेकर, उद्यान व पर्यटन समिती सभापतीपदी मोहिनी मडगावकर यांची निवड करण्यात आली. तर महिला बालकल्याण उपसभापतीपदी सुनीता पेडणेकर यांना संधी देण्यात आली. तसेच भाजपसह शिवसेना, काँग्रेस, ठाकरे शिवसेनेच्या नगरसेवकांना समितीत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. स्थायी समिती सभापती पदसिद्ध सभापती नगराध्यक्षा युवराज्ञी शरदराजे भोसले, सदस्य म्हणून उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, सदस्य म्हणून नगरसेवक आनंद नेवगी, सुधीर आडिवरेकर, प्रतीक बांदेकर, दीपाली भालेकर, मोहिनी मडगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेच्या बाबू कुडतरकर, अजय गोंदावळे, देव्या सूर्याजी, स्नेहा नाईक, ॲडव्होकेट सायली दुभाषी, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्या समितीच्या सदस्यांमध्ये समावेश करण्यात आलाय. तसेच काँग्रेसचे तौकीर शेख आणि ठाकरे शिवसेनेचे देवा टेमकर यांनाही विषय समिती सदस्यपदी संधी देण्यात आली आहे. मालवण नगर परिषदेच्या विषय समिती सभापती उपसभापती निवड बिनविरोध झालाय. नगर परिषद निवडणुकीनंतर पालिकेचा कारभार शिवसेना भाजपनं महायुती म्हणून करण्यास सुरुवात केली. त्याची सुरुवात आधी स्वीकृत निवड आणि आता विषय समिती सभापती निवडीत पाहायला मिळाली. मालवण नगर परिषद सभागृहात विषय समिती सभापती पदांची निवड प्रक्रिया पार पडली. मुख्याधिकारी प्रतीक थोरात हे पीठासीन अधिकारी यांनी काम पाहिलं. यावेळी नगराध्यक्ष ममता वराडकर यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. एकूण 4 समित्या करण्यात आल्या. प्रत्येक समितीत 5 सदस्यांची निवड करण्यात आली.
पालिकेतील पक्षीय संख्याबळानुसार शिवसेनेचे 11 नगरसेवक आहेत. त्यांचे प्रत्येक समितीत 3 सदस्य आले. भाजपचे 5 नगरसेवक आहेत. संख्याबळानुसार त्यांना प्रत्येक समितीत 1, तर ठाकरे शिवसेनेचे 4 नगरसेवक असल्यानं त्यांचाही 1 सदस्य समितीत असणार आहे. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी सहदेव वापर्डेकर, तर समिती सदस्य म्हणून शिवसेनेचे मेघा सावंत, महेश कोयंडे, भाजपकडून मंदार केणी आणि ठाकरे शिवसेनेकडून मंदार ओरसकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. स्वच्छता आरोग्य सभापतीपदी शिवसेना गटनेत्या पूनम चव्हाण यांची बिनविरोध निवड झाली. समिती सदस्य म्हणून सिद्धार्थ जाधव, नीना मुंबरकर, दर्शना कासवकर, अनिता गिरकर यांची निवड करण्यात आली. पाणी पुरवठा सभापतीपदी उपनगराध्यक्ष दीपक पाटकर यांची निवड करण्यात आली. या समितीत शर्वरी पाटकर, मेघा सावंत, ललित चव्हाण, तपस्वी मयेकर यांची निवड करण्यात आली आहे. महिला बालकल्याण सभापती अन्वेषा आचरेकर, तर उपसभापतीपदी अश्विनी कांदळकर यांची बिनविरोध निवड झाली. या समितीत भाग्यश्री मयेकर, महानंदा खानोलकर, अनिता गिरकर यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर सर्व सभापतींचे नगराध्यक्ष ममता वराडकर यांसह सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं. खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास करणार असून शहराला नव्या उंचीवर नेऊन ठेवणार असा विश्वास नवनिर्वाचित सभापतींनी व्यक्त केलाय. सावंतवाडी येथील जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यानमधील खेळणी धोकादायक बनली आहेत. घसरगुंड्या नादुरुस्त होत चालल्या असून नगर परिषदेचं याकडे दुर्लक्ष झालंय. यामुळे लहान मुलांना धोका निर्माण झाल्याचा आरोप नगरसेवक देव्या सूर्याजींनी केलाय. सावंतवाडी नगरपंचायतच्या या शिव उद्यानमधील जी खेळणी आहेत ही पूर्णपणे धोकादायक बनलेली आहेत. तर नगरपंचायतचा पूर्णपणे यावर दुर्लक्ष झालेला दिसण्यात येतो आहे. गेली कित्येक वर्ष जे घसरगुंड्या आहेत तर त्या घसरगुंड्यांवरती जी लहान मुलं खेळत आहेत आणि त्या खेळताना त्यांच्या पूर्णपणे जीवितास धोका आहे. तर पूर्णपणे जी घसरगुंडीची जी व्यवस्था आहे ती पूर्णपणे ढासळलेली आहे. पूर्णपणे त्यांच्या त्या फायबरला पूर्णपणे क्रॅक केलेले आहेत आणि ते क्रॅक लागून कुठेतरी त्या लहान मुलांना इजा होण्याची शक्यता आहे आणि 100% त्याचा इजा होणारच आहे. त्यामुळे नगरपंचायतने या तातडीने पूर्ण जे घसरगुंड्या आहेत त्या पूर्ण नवीन बदलाव्यात. कारण जसं जखमेवर पॅच मारतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी पॅच मारून इतकी वर्ष हे घसरगुंड्या चालवलेल्या आहेत त्या पूर्णपणे बंद व्हाव्यात आणि बदलून त्या नवीन करण्यात याव्यात. त्याचप्रमाणे जी ही ओपन जिम आहे तर ह्या ओपन जिमची जी इन्स्ट्रुमेंट आहे ही पूर्णपणे खराब झालेली आहे. त्या ठिकाणी जे मॉर्निंग वॉकसाठी आणि जे सकाळचे जे व्यायाम करण्यासाठी जे ज्येष्ठ नागरिक म्हणा त्याचप्रमाणे जे आपले युवक येतात तर त्यांना या ठिकाणी या मोडकळीस आलेल्या सर्व इन्स्ट्रुमेंटचा सामना करावा लागतो. तर त्यांनी 6 महिन्यापूर्वी एक लेखी पत्र आपल्या उद्यान अधिकारी यांच्याकडे दिलं होतं व त्याच्यावर पूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष केला गेलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स या ठिकाणच्या इन्स्ट्रुमेंटचा होत नाही आहे. तर ज्या आपल्या कुठच्या स्कीममधून ज्या आलेल्या असतात तर त्याचं कुठेतरी सांभाळ करणं हे नगरपंचायतचं कर्तव्य आहे. आणि जे आपले नगर पंचायतचे जे अधिकारी आहेत त्यांनी ह्या पूर्णपणे इन्स्ट्रुमेंटचा देखभाल केली पाहिजे त्या जेणेकरून पुढे नागरिकांना त्याचा कुठेतरी उपयोग व्हावा यासाठी त्याचा पूर्णपणे सांभाळ करावा अशी त्यांना विनंती आहे. आणि ज्या प्रकारे इन्स्ट्रुमेंट खराब झालेले आहे या तातडीने त्यांनी बदलाव्यात. न बदलल्यास यापुढे आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल. बनावटी दारू आणि ड्रग्ज आता सिंधुदुर्गातच बनवले जातात तसे इनपुट आहेत अशी धक्कादायक माहिती आमदार निलेश राणेंनी सभागृहात दिली आहे. यावर नेमकी काय कारवाई केली जाईल असा प्रश्न त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकरांना विचारलाय. म्हणून माझी विनंती आहे जसं मंत्री महोदयांनी कशी स्वतःहून जाऊन कारवाई काय ते मटक्यावाल्यांच्या विरोधात केली ना तसं तुम्हाला झटका द्यावा लागणार. साहेब हे असं नाही थांबणार. तुमच्या वर्दीचा जरा भाग दाखवा. आता काय झालंय तुम्ही सांगता तिथे बी अलाउड आहे आमच्याकडे नाही ना. पण साहेब म्हणजे तुम्ही तसं वागलं पाहिजे. तिकडे बॉर्डर सिस्टम तयार केली पाहिजे, विजिलन्स तयार केला पाहिजे. माझं ते म्हणणं आहे. आपण हे म्हणून नाही झालं साहेब आम्ही ड्रग्जसाठी आम्ही तुकड्या पाठवून सापडणार काहीच नाही साहेब. आता घराघरामध्ये जो काही विषय आहे ना तो तुम्ही हँडल करा. तुम्हाला ट्रेल शोधावं लागेल. आपण कसं चाललंय सर इंटेलिजन्स बेस्ड चाललेलं आहे त्यांच्या आम्ही करतोय कसलं तर नक्की. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जे अपक्ष उमेदवार निवडून आले त्यांच्या पाठीमागे कोणती अदृश्य शक्ती होती हे पालकमंत्री नितेश राणेंनी जाहीर करावं. ठाकरे शिवसेना संपली नाही. जे संपले म्हणतात त्यांना सर्वसामान्य शिवसैनिकच उत्तर देतील असं प्रत्युत्तर माजी आमदार परशुराम उपरकर यांनी म्हटलंय. नंतर पालकमंत्री आणि राणे कुटुंबीय अदृश्य शक्ती आमच्या विरोधात काम करते अशा प्रकारचं सांगतात. ती अदृश्य शक्ती कोण, त्याचं नाव काय
हे हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करून दाखवावं. कारण ज्याच अदृश्य शक्तीने लोकसभेच्या निवडणुकीला 1,000 रुपये वाटले होते, ती अदृश्य शक्ती की मालवण विधानसभेला 3,000 रुपये मतदारांना वाटले, ती अदृश्य शक्ती की आज या ठिकाणी फोंड्याच्या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार पडला आणि अपक्ष निवडून आला. तसंच कुडाळ तालुक्यामध्ये नेरूळ मतदारसंघामधून जो शिंदे गटाचा उमेदवार पडून अपक्ष उमेदवार निवडून आला आणि तशा प्रकारचे सावंतवाडी मतदारसंघात झाले, ते अदृश्य शक्ती कोण, ते एकदा नाव जाहीर करावं. जनतेच्या मनात संभ्रम असता कामा नये आणि पालकमंत्र्यांनी जनतेच्या मनात संभ्रम ठेवू नये. कारण या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये राणे विरुद्ध चव्हाण हा वाद आता सर्वसामान्य जनतेला कळू लागलेला आहे. कारण चव्हाणाने अनेक वेळा राणेंना जे काही टोकायचे ते नावानिशी टोकून बोललेले आहेत. मग राणे चव्हाणांचं नाव घ्यायला घाबरतात का, की चव्हाणांना का घाबरतात? कारण बोलायचं असतं चव्हाणाला, पण ते कोणाच्या तरी नावावर खपवून घ्यायचं हे चुकीचं आहे. कारण चव्हाणांना तुम्ही जे बोलताय ते जनतेला कळतंय, कार्यकर्त्याला कळतंय. इथे जर तुम्हाला राणे करायचं असेल तर ते राणे होणार नाही आहेत. जे शिवसेनेचे आज या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या कणकवली मतदारसंघात खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. विरोधी पक्षाचे उमेदवार विकत घेणे आणि त्यांना मोठे आमिष दाखवणे, मग ते 15 लाखापासून 20 लाख 25 लाखाचे पण आकडे येऊ लागलेले आहेत. त्या किमतीला विकत घेणे आणि विकत घेऊन निवडणूक न होणे म्हणजेच लोकशाहीचा गळा घोटणे अशा प्रकारचं काम या जिल्ह्याचे पालकमंत्री या मतदारसंघात करतायत. हाही जास्त काळ टिकणार नाही. हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाचा आतापर्यंत राहिलेला होता तसाच आता पुढे राहील. कारण या मतदारसंघातून दंडवते निवडून गेले आहेत, नागपै निवडून गेले आहेत आणि या मतदारसंघाने पण दाखवून दिलं आहे की त्यांच्या वडिलांना एवढे वर्ष सर्व सत्तेची पदं भोगल्यानंतरही शिवसैनिकांनी साध्या आपल्या जीवाचं रान करून स्वतःच्या वडिलांना जे असलेले त्यावेळेचे तत्कालीन नेते नारायण राणे यांना पाडण्याचं काम एका वैभव नायकासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी करून दाखवलं. तशाच प्रकारचा विषय कालांतराने या जिल्ह्यामध्ये होणार आहे. शिवसैनिक हा पेटला तर शिवसैनिक थांबत नाही, हे शिवसैनिक दाखवून देईल. त्यामुळे शिवसेनेवरती कोणताही संपली किंवा शिवसेना उबाटा संपली अशा प्रकारचा बोलण्याचा अधिकार, नैतिक अधिकार नितेश राणेंना कधीच दिलेला नाही. शिवसेना ही वाढत राहणार आणि शिवसेना ही विचार आहे. हा विचार लोकांपर्यंत जाऊन लोकांपर्यंत पोचून लोकच आता विचार करतायत की अशा प्रकारची निवडणुकीबाबत जनतेवरती जो परिणाम झालेला आहे तो जनता यावेळी पुढच्या निवडणुकीत आपला वचपा काढून दाखवेल. त्यामुळे शिवसैनिक घट्ट आणि शिवसेनेची मतं आहे तिथे राहिलेली आहे. त्यामुळे शिवसेनेची मतं पडून आपली मतं कमी होईल म्हणून विकत घेण्याचा प्रयत्न केला असला तरी तो कठीण होणार नाही. भविष्यात कणकवली पॅटर्न सगळीकडे चालेल, सत्ताधारी पक्ष सोडून. बऱ्याच महिन्यानंतर बाहुबली हत्ती दोडामार्ग सोनावलमध्ये दाखल झालाय. माती अंगावर उडवत मोठ्या स्वॅगमध्ये तो चालत असतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
गेल्या 40 वर्षात प्रथमच देवगड हापूस आंब्याबाबत एवढं विदारक चित्र देवगडमध्ये दिसून येत आहे. मंत्री नितेश राणेंनी हापूस आंब्याचा मुद्दा मंत्रिमंडळाच्या बैठकीत लावून धरल्यानं आंबा बागायतदार आणि पंचायत समितीचे सदस्य सदाशिव ओगले यांनी त्यांचे आभार मानले. मला वाटतं माझ्या आठवणीत आज जवळजवळ 40 वर्ष आंब्यात आम्ही काम करतोय. पण यावर्षी जे आंब्याचं चित्र एकंदर पूर्ण देवगड तालुका कोकण म्हणू आपण पूर्ण जिल्ह्यातच किंवा कोकणपट्टीत अत्यंत विदारक चित्र आहे. लाखो रुपयाची फवारणी ही त्या कलमांवर केली आहे आणि मुदलात मला वाटतं 10% नाही 2% पिकी नाही अशा अनेक बागा ह्या ओस पडलेल्या आहेत. आमची स्वतःची 2700 कलमं आहेत. त्या 2700 कलमांवर खर्च आला आहे 12 लाख रुपये आणि तिथे 12 लाख रुपयाचे आंबेसुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. आज एक चांगली बातमी ऐकायला मिळाली. या राज्याचे मत्स्यबंदर विकास मंत्री आमचे मित्र नितेशजी राणे या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मुद्दा लावून धरला आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊनी यावर एक कमिटी गठीत करू असं आश्वासन दिलं आहे. मला वाटतं पालकमंत्र्यांनी जो याच्याविरुद्ध आवाज उठवला आहे आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त केल्या आहेत आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे आंबा बागायतदाराला अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ह्याचा निश्चितपणे काही प्रमाणात तरी नुकसान भरपाई देण्यासाठी शासन आदेश करेल. मला वाटतं आंबा बागायतदारांच्या व्यथा ह्या अनेक आहेत. फक्त आपल्यामध्ये जे संघटितपणा पाहिजे तो नव्हता पण अलीकडच्या काही वर्षात हा संघटितपणा आलेला आहे आणि ह्या सगळ्याचं उत्तर म्हणून पालकमंत्र्यांनी जो विषय लावून धरला त्याबद्दल पालकमंत्र्यांना धन्यवाद द्यावे थोडे. आणि हे राज्याचं मंत्रिमंडळ महायुती सरकार निश्चितपणे आंबा बागायतदारांच्या पाठीशी उभे आहेत. आमची संघटनाची क्रांतिकारी शेतकरी संघटना आहे माझी स्वतःची. त्याने आम्ही मागणी करतोय सगळ्याकडे की ह्या बागायतदाराला ह्या नुकसानीच्या खाईतनं वरती काढायचं असेल तर सरकारने मदत केल्याशिवाय ठोस उपाययोजना केल्याशिवाय हा बागायतदार परत उठू शकणार नाही. आज अनेक बँकांची कर्ज आम्ही दिली आहेत तीसुद्धा अडचणीत आहेत. बँका अडचणीत आहेत शेतकरी अडचणीत आहेत. त्याची वसुली करू शकत नाही आपण कारण मुळात जर माणसाला जर काही मिळालं नाही स्वतःच्या पोटाला सुद्धा तर तो कुठनं भागवणार अशा प्रकारचा यक्ष प्रश्न ह्या बागायतदारासमोर आज म्हणून उभा आहे. मला वाटतं ह्या सगळ्यांच्या भावना मंत्रिमंडळात उठवण्याचं काम मांडण्याचं काम पालकमंत्री नितेशजी राणे यांनी निश्चितपणे चांगलं केलं आहे. त्यांचं अभिनंदन आणि आम्हाला खात्री आहे की काही दिवसात आंबा नुकसान भरपाई ही या कोकणच्या बागायतदाराला मिळेल आणि काही प्रमाणात का दिलासा असे ना हा देण्याचा प्रयत्न शासन करेल. त्याबद्दल आम्ही निश्चितपणे आशावादी आहोत. हे खार उतेडीत जो बोर आला तो पूर्णपणे नपुसक बोर आला त्याचा परिणाम आहे हा आणि थ्रिप्स दोन्ही काय आता याच्या शून्य आंबा पूर्ण मोरली होती. 4-4 वेळा पाणी म्हणजे ह्याच्यावर जवळपास 2,000 रुपये खर्च केले या कर्मावर दुसऱ्या इन्सेक्टिसाईड आणि आज त्याच्यात मुद्दा 10 आंबे सोन आहेत. अशी देवगड तालुक्यातली 99% बागायतदारांची परिस्थिती आहे. अक्कलकोट येथील वटवृक्ष श्री स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन तथा अक्कलकोटचे विद्यमान नगरसेवक महेशराव इंगळे यांनी नुकतीच दक्षिण कोकणची काशी म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराला भेट दिली. यावेळी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी देवस्थानचे चेअरमन महेशराव इंगळे हे 3 दिवसांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यामध्ये त्यांनी कुणकेश्वर मंदिराला भेट दिली. कुणकेश्वर मंदिराची आख्यायिका समजून घेतली. यात्रेचा उत्सव कशा प्रकारे चालतो याची माहिती जाणून घेतली. देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष गणेश वाळके, व्यवस्थापक रामदास तेजम यांनी त्यांचे कुणकेश्वर नगरीत स्वागत केलं. श्री इंगळे यांनी कुणकेश्वर शंभू महादेवाचं दर्शन घेत कुणकेश्वर मंदिर परिसराची पाहणी केली. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी शाल श्रीफळ कुणकेश्वर मंदिराची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान केला. देवगड तहसीलदार रमेश पवार हे यात्रा नियोजनाच्या बैठकीच्या निमित्तानं तिथं उपस्थित होते. त्यांनीही इंगळे यांचं स्वागत केलं. यावेळी अक्कलकोट वटवृक्ष देवस्थानचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली, उपाध्यक्ष गणेश वाळके, व्यवस्थापक रामदास तेजम, देवगड पोलीस ठाण्याचे सुप्रिया बंगडे, कोकण कट्टाचे अजित पितळे, श्री स्वामी समर्थ हडपीड मठाचे अध्यक्ष प्रभाकर राणे, सचिव नंदकुमार पेडणेकर, आबा पेडणेकर, प्रभाकर राणे तसेच स्वामी समर्थ परिसरातील असंख्य स्वामी सेवेकरी उपस्थित होते. नमस्कार. श्री स्वामी समर्थ आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं दत्तात्रयांचं 4था अवतार मानले जाणारे श्री स्वामी समर्थांचं वास्तव्य झालेलं
अक्कलकोट हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर आहे आणि ते मूळ स्थान असल्यामुळं त्या ठिकाणी महाराजांनी 20-22 वर्षाचं वास्तव्य केलेलं आहे आणि त्या ठिकाणी वटवृक्षाचं स्थान आहे. त्या वटवृक्षाच्या स्थानामध्ये स्वामी समर्थांनी 22 वर्ष वास्तव्य कशासाठी केलं तर लोकांच्या उद्धारासाठी केलं. लोकांच्या कशा प्रकारे उद्धार केला तर कुणाची शारीरिक समस्या असतील, कुणाची कौटुंबिक समस्या असतील, त्याचं निराकरण करण्याचं काम महाराज त्यावेळी बसून करत होते. साधारण कालखंड आहे 1857 ते 1878 हा कालखंड आहे. या कालखंडामध्ये महाराजांनी त्या ठिकाणी वटवृक्षाखाली बसून मानव सेवा केली आणि लोकांच्या उद्धाराकरता काम केलं. ते कार्य सर्व कोकणवासियापर्यंत पोहोचावं आणि कोकणवासी असतील, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, परदेशात देखील महाराजांचं कार्य पोहोचलेलं आहे. महाराजांचा प्रसार झालेला आहे, प्रचार झालेला आहे आणि तोच उद्देश समोर ठेवून या ठिकाणी हडपीड येथे स्वामींचा मोठा मठ उभारण्यात आलेला आहे आणि त्या काळापासून त्या मठाचे अध्यक्ष असलेले प्रभाकर राणे साहेब आणि आमचे स्नेही असलेले सचिव माननीय नंदकुमारजी पेडणेकर साहेब तसेच कोकण कट्टाचे अजितजी पितळे साहेब हे सारखं निमंत्रण देत होते की बाबा या ठिकाणी आपण यावं, स्वामींच्या मठामध्ये दर्शन घ्यावं, स्वामींचं कसं मठ आहे वगैरे पाहावं आणि काही मार्गदर्शन असलं तर सुचवावं. या उद्देशाने या ठिकाणी हा योग आला आणि हा योग स्वामी समर्थांनी घडवून आणला असं आम्ही मानतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी असं नियोजन केलं की या ठिकाणचे जे मठ आहेत त्या आपल्याला सर्वांना माहीत आहे की स्वामी समर्थ देखील महादेवाचे भक्त होते. त्यांच्या तोंडी नेहमी स्वामी समर्थांच्या तोंडी वाक्य निघत होतं की शिवशंकर शंभो नमामि शंकर शंभो. हे वाक्य स्वामी समर्थ हे पहिला म्हणजे उच्चारत होते आणि त्या उक्तीप्रमाणे आम्ही देखील या कुणकेश्वर मंदिराला या ठिकाणी भेट दिली आणि कुणकेश्वर मंदिराची आख्यायिका जाणून घेतली. कुणकेश्वर मंदिराचे विश्वस्त मंडळ जे ऑफिस आहे त्या ऑफिसला भेट दिली आणि त्यांचा जो मान सन्मान आहे तो स्वीकारला आणि स्वामींचं कृपावस्त्र, स्वामींची प्रसाद प्रतिमा, स्वामींचा प्रसाद या सर्व मंडळींना दिला आणि या मंडळींनी देखील स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती करतो. आणि स्वामी समर्थ चरणी या ठिकाणी या विभागाचे तहसीलदार साहेब देखील, पवार साहेब देखील भेटले, त्यांचे सहकारी भेटले, त्यांचे सर्व परिवार, सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी भेटलं. त्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांनी जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि स्वामी समर्थांनी त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं कल्याण करावं ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करून त्या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. कुडाळमधील धुरीटेम नगर इथं नूतन श्री बाणेश्वर पेट्रोलियम या भारत पेट्रोलियमच्या पंपाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी यावेळी उपस्थित राहून फीत कापून पंपाचं अधिकृत उद्घाटन केलं. सन्माननीय आमचे बापू यांनी हा संकल्प केला होता, परंतु डॉक्टर बानवलेकर यांनी अक्षयसाठी एक उद्योगिक क्षेत्रात उतरण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं आणि मुंबई पुण्यामध्ये नोकरीसाठी जाण्यापेक्षाही तो इंजिनियर झालेला आहे मुलगा, याच जिल्ह्यामध्ये उद्योग करावा आणि यासाठी त्यांना प्रेरणा दिली आणि या ठिकाणी जमीन उपलब्ध करून देऊन या क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी मूर्त केला आणि तो आज प्रत्यक्षात या ठिकाणी मूर्त पूर्णत्वात आलेला आहे. आणि आनंदाचा क्षण म्हणजे सन्माननीय राणे साहेबांचे दोन्ही चिरंजीव
या पेट्रोल पंपाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांच्या शुभ हस्ते हा पेट्रोल पंपाचं उद्घाटन होतोय. हा पेट्रोल पंप नक्कीच भरभराटीसाठी आल्याशिवाय राहणार नाही अशी माझी स्वतःची धारणा आहे. आणि आपण सर्वच मान्यवर जे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, मला वाटलं ती सभा आहे, परंतु आपण या ठिकाणी उपस्थित राहिला सर्वच मान्यवर नावं घेत नाही, तर मी आमच्या सर्वच महायुतीच्या वतीने मी सन्माननीय अक्षय दळे यांना शुभेच्छा देतो. आज आमच्या अक्षय दळेंच्या माध्यमातून जो पेट्रोल पंप त्याचा उद्योगाची सुरुवात आज ते बापूंच्या आशीर्वादाने आणि ते सुरू करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही राणे कुटुंबे म्हणून आणि आमचे सहकारी म्हणून इथे आवर्जून उपस्थित आहोत. हा आमच्यासाठी राजकीय कार्यक्रम नाही आहे, पण आमच्यासाठी एक कौटुंबिक कार्यक्रम म्हणून मी आणि निलेशजी आवर्जून इथे आम्ही उपस्थित आहोत. कारण का बापूंचा आशीर्वाद मार्गदर्शन हे आम्हाला दोघांनाही आणि आम्हाला राणे कुटुंबाबरोबर नेहमीच असतं. आणि म्हणून आमच्या घरातला एक लहान भाऊ म्हणून अक्षय जो एक नवीन सुरुवात करतोय त्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आणि निलेशजी आवर्जून इथे आम्ही उपस्थित झालेलो आहे. याही पुढे मला वाटतं नेहमी राणेसाहेबांनी आपल्या सिंधुदुर्गातल्या कोकणातल्या तरुणांनी नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणं हे नेहमी त्यांनी स्वीकारून आपली वाटचाल केली पाहिजे. आणि त्याच मार्गावर आमचा अक्षय या चालण्याची सुरुवात करतोय. आणि म्हणून एक अतिशय चांगलं काम ते सुरुवात तो ह्या निमित्ताने करतोय. कुठल्याही अडीअडचणी संदर्भात किंवा कुठल्याही प्रश्नांच्या बाबतीमध्ये त्यांनी चिंता करू नये. कारण का आम्ही सगळेजणच त्याच्याबरोबर पहिल्यापासूनही उभे आहोत आणि ह्याही पुढे आम्ही आमच्या त्या अक्षयच्या बरोबर अतिशय ताकदीने आम्ही सगळे इथे उभे आहोत. आजच्या त्याच्या ह्या नवीन सुरुवातीसाठी आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. अनेक वर्ष होमगार्ड सेवेत असणारे दोडामार्ग केरमधील पंकज देसाई यांना होमगार्ड सेवेतून काढून टाकण्यात आलंय. हा माझ्यावर अन्याय असून याची चौकशी करावी अशी मागणी पंकज देसाई यांनी केली आहे. माझं नाव पंकज तुकाराम देसाई. मी होमगार्ड सेवेत 2008 पासून 2017 पर्यंत कार्यरत होतो. त्यानंतर मला कुठल्याही प्रकारचा आदेश न देता होमगार्ड सेवेतून तुमची सेवा समाप्ती झाली असं सांगून पुनर्नोंदणी होणार नाही असं सांगून त्यांनी कमी करून टाकलं. त्यानंतर 2022 मध्ये हा असा आदेश आला आहे बघा की 31 मार्च 2022चा आदेश आहे. जाब क्रमांक मासकार्य हा आदेशाचा नंबर आहे. या आदेशानुसार विचारपूस केली असता तुमची 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीला तुम्ही हजर नसल्यामुळे तुम्हाला कमी करण्यात आले अशी खोटी माहिती जिल्हा समादेशक होमगार्ड नागेश परब यांनी दिली. त्यानंतर हा मी GR माहितीच्या अधिकाराखाली घेतला, परंतु देण्यासाठी ते टंगळमंगळ करत होते. तरी असून मी पुढील माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली असता ही माहिती त्यांनी खोटी देण्यात आली व विचारपूस केली असता तुम्ही बंदोबस्ताला नसल्या प्रकरणातून कमी करण्यात आलं असं सांगून हे बघा इथं बघा हे 2017 पर्यंत देण्यात आलेली आहे. अशी खोटी माहिती देऊन माझी फसवणूक केली. परंतु मला या आदेशानुसार सेवेत घेतलेलं नाही व 22 मध्ये हा 2022चा आदेश आहे. त्यानंतर खोटी माहिती दिल्यावर मी हायकोर्टात अपील केलं आहे. आता हायकोर्टातनं मॅटकडे गेला आहे. मॅटकडे जाण्यासाठी शासन टंगळमंगळ करत आहे, निर्णय देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. या नागेश परबने अशी खोटी माहिती जिल्हा प्रशासकीय अधिकाऱ्याने दिलेली आहे. तर याच्यावर कारवाई तात्काळ व्हावी ही विनंती. सिंधुदुर्गच्या राजकारणातले महत्त्वाचे चेहरे बनलेले मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे आज चक्क हे दोन्ही बंधू आमने सामने आले. पण यावेळी मैदान राजकारणाचं नव्हतं तर होतं खेळाचं.
त्याचं झालं असं की डीपीडीसीच्या बैठकीनंतर हे दोन्ही नेते पोहोचले जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या रस्ता सुरक्षा क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला. उद्घाटन झालं आणि नंतर या नेत्यांनी कॅरम खेळण्याचा आनंद लुटला. काहीशा प्रयत्नांनंतर बाजी मारली पालकमंत्री नितेश राणेंनी. यावेळी झालेल्या शाल जोडेंनी हास्य विनोद देखील रंगले. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा विकास प्रारूप आराखडा 600 कोटींवर घेऊन जाण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलाय. खासदार नारायण राणेंच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. जिल्हा नियोजनाचा प्रारूप आराखडा हा सगळ्यांच्या सहमतीने 600 कोटीवर घेऊन जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे. आदरणीय खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आणि काही जे मार्गदर्शन आदरणीय निलेश राणे साहेब, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय आमचे ज्ञानेश्वर म्हात्रेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून जिल्ह्याच्या विकासाचा पुढचा टप्पा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सुनीत्रा पवार मॅडम आमच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये 1 क्रमांकावर घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार आमची वाटचाल पुढे जाणार आहे. जिल्हा नियोजनाचा प्रारूप आराखडा हा सगळ्यांच्या सहमतीने 600 कोटीवर घेऊन जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे. आदरणीय खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आणि काही जे मार्गदर्शन आदरणीय निलेश राणे साहेब, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय आमचे ज्ञानेश्वर म्हात्रेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून जिल्ह्याच्या विकासाचा पुढचा टप्पा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सुनीत्रा पवार मॅडम आमच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये 1 क्रमांकावर घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार आमची वाटचाल पुढे जाणार आहे. सिंधुदुर्गच्या आरोग्यासाठी मंत्रालयात बैठक होणार आहे. आमच्याकडे या संदर्भात अनेक तक्रारी आल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. मेडिकल कॉलेजच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने रेफर पेशंट केला गेला, त्या संदर्भात आपण काय आदेश दिले? त्या बाबतीची असंख्य तक्रार आदरणीय निलेश राणे साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांकडे आलेले आहेत. जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्था एकत्रित सुधारली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळात मंत्रालय स्तरावर काही बैठका आम्ही घेणार आहोत. आत्ता किमान निदान तरी व्यवस्थित आमच्या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे ह्या पद्धतीची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून त्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आमच्या केसरकर साहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळ्या जणांनी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधित यंत्रणेला आम्ही आदेशही दिलेले आहेत. पण आरोग्य व्यवस्था सुधारण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या आठवड्यामध्ये मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याचं नियोजन आहे. त्या बाबतीची असंख्य तक्रार आदरणीय निलेश राणे साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांकडे आलेले आहेत. जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्था एकत्रित सुधारली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळात मंत्रालय स्तरावर काही बैठका आम्ही घेणार आहोत. आत्ता किमान निदान तरी व्यवस्थित आमच्या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे
ह्या पद्धतीची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून त्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आमच्या केसरकर साहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळ्या जणांनी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधित यंत्रणेला आम्ही आदेशही दिलेले आहेत. पण आरोग्य व्यवस्था सुधारण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या आठवड्यामध्ये मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याचं नियोजन आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गचा विकास आराखडा 600 कोटींवर. सिंधुदुर्गातच बनावटी दारू, ड्रग्ज बनवले जातात. आमदार निलेश राणेंची धक्कादायक माहिती. आणि बाहुबली दोडा मार्गात. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.